राज्यात भाजप आणि शिंदे गटाचं सरकार आल्यानंतर पुन्हा एकदा स्वतंत्र विदर्भाच्या मागणीनं जोर धरलाय. विदर्भ राज्य आंदोलन समिती या मुद्द्यावरून पुन्हा एकदा आक्रमक झालीय. या समितीनं आता थेट विदर्भातील खासदारांनाच घेरण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार भाजपचे ज्येष्ठ नेते नितीन गडकरी यांच्यासह विदर्भातील 10 खासदारांचे ही समिती राजीनामे मागणार आहे. या खासदारांच्या घर आणि कार्यालयाबाहेर जाऊन समितीच्या वतीनं राजीनामे मागितले जाणार आहेत. कारण विदर्भातील 10 खासदारांनी विदर्भ स्वतंत्र होण्यासाठी काहीच प्रयत्न केला नसल्याची या समितीची भावना झालेली आहे. दरम्यान आज दुपारी 12 केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांच्या कार्यालयाबाहेर जाऊन विदर्भ राज्य आंदोलन समिती राजीनामा मागणार आहे. तसंच खासदार कृपाल तुमाने यांच्या कार्यालयाबाहेरही आंदोलन करत त्यांच्याही खासदारकीचा राजीनामा मागितला जाणार आहे. दिवसभर हा कार्यक्रम असणार आहे. दरम्यान खासदारांच्या राजीनाम्यासाठी संपूर्ण विदर्भात आंदोलन होणार आहे. चंद्रपुरात वामनराव चटप, नागपुरात अरुण केदार यांच्या नेतृत्वात हे आंदोलन केलं जाणार आहे. त्यामुळे विदर्भातील खासदार काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तसंच 2 वर्षांनंतर म्हणजेच 2024 मध्ये लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत. त्यापूर्वीच विदर्भवाद्यांनी आता विदर्भातील खासदारांना घेरण्यास सुरुवात केल्यानं या खासदारांची डोकेदुखी वाढणार आहे. खास करून विदर्भाच्या मुद्द्यावरून भाजपची आता मोठी कोंडी होणार आहे. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र न्यूज 24.